नमस्कार, आपण पाहता SBN मराठी. मी आपल्या सोबत धनश्री. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर B.S. भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ शिवाजी रोड, मिरज. मुंबईसह महानगरमध्ये वीज खंडित. मुख्यमंत्री ठाकरेंकडून गंभीर दखल. तांत्रिक बिघाड कशामुळे झाला याची चौकशी करण्याची ऊर्जा मंत्री राऊत यांची माहिती. राज्यामध्ये दिवसेंदिवस वाढत असलेल्या महिला अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ भाजपाचे राज्यभरात विविध ठिकाणी राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन. विष्णुदास भावे पदक समारंभात 61 वर्षात तिसऱ्यांदा खंड. यंदाचा पुरस्कार लांबणीवर. राज्यभरात पावसाचं घुमशान. सांगलीच्या खानापूर परिसरात ढगफुटी सदृश परिस्थिती. जत मधील सर्वच तलाव तुडुंब भरले. तर कवठे मंकाळ मध्ये अग्रणी नदीला पूर. एक जण गेला वाहून. मुंबईत वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुरुवात. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वीज पुरवठा खंडित. माजी ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा आरोप. NEET परीक्षेचा निकाल 16 ऑक्टोबरला. कोविडमुळे हजर राहू न शकलेल्या विद्यार्थ्यांची 14 तारखेला परीक्षा. फेरपरीक्षेची तारीख जाहीर. अचानक वीज पुरवठा खंडित झाल्यानं मुंबई विद्यापीठाच्या परीक्षेवर परिणाम. आजची परीक्षा उद्या होणार. महाविद्यालयांकडून विद्यार्थ्यांना सूचना. यांच्या बापाची पेंड आहे का? राज्य सरकारनं कृषी विधेयकांच्या अंमलबजावणीला दिलेल्या स्थगितीबद्दल चंद्रकांत पाटलांनी पुन्हा पवारांचा बाप काढला. सांगली महापालिकेच्या सभापती निवडीसाठी उमेदवारी अर्ज दाखल. स्थायीला पांडुरंग कोरे. महिला बाल कल्याणला गीतांजली डोपे. पाटील यांना पुन्हा संधी. 14 रोजी होणार निवडीची प्रक्रिया. आणि आता कोरोनानी यांना घरात बसवले. येणाऱ्या निवडणुकीत हे आपल्या कर्मांनी घरात बसतील. खासदार प्रीतम मुंडेंचा बीड मध्ये सरकारवर निशाणा. प्रायोजक सेवा सदन लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.